दिल काय घेऊन आली? दिल काय घेऊन आली दाखव. आपली दिल काय घेऊन आली? दिल काय घेऊन आली तू? हे काय घेऊन आली तू? पीस घेऊन आली बाहेरून. चल बाहेर चल. हे बाहेर ये. पीस दिलचा पीस. हा कोण आहे? असं सहज चालूच असतं ना मम्मी चाईमध्ये काय ना काय. तुला बोर नाही होत असेल ना चाईमध्ये? विकणारे माणसं, सिलेंडरवाले, कामगार. दिलला तर हे भेटलंय, पीस भेटलाय. पीस घेऊन आली परत तू दिल बाहेरून. ती बघ पीस घेऊन आली. इकडे इकडे दिल इकडे. हे पीस बाहेर फेकला मी. मच्छर बघ किती झाले मम्मी इकडे. पीस घेऊन गेली घरात. पीस घेऊन गेली. पीस घेऊन चालली घरात. कुठे चालली? कुठे चालली पीस घेऊन? पीस घेऊन घरात चालली. बाहेर बाहेरच बाहेरच इकडे नाही. हे बघ हे बघ हे बघ. मच्छर बघ किती आहे. मच्छर बघ दिल किती आहे इकडे. हे घे. जरा बाहेर उभारला की सर्व माणसं भेटतात. पोस्टमॅन पण भेटले. फेक. आज किती दिवसांनी बाहेर पडली? किती दिवसांनी? बापरे 2 महिने बाहेर बसलेला बघितल्या. ते पण भीती वाटते. तू पहिल्यांदा बाहेर पडले ना. माणसं आता फिरायला लागले सर्व. ते पण विदाउट. तिकडे बसले. तिला त्या कबुतरानं इकडनं बघते ती. यावाला ना ती त्याला बघत असते. तो पीस तर बघ. तो पीस तू बघ. पीस दाखव. आपली चाई दाखवू घ्या ना. तिला पीस भेटलं ती पीस घेऊन चालली घरात. चल दिलला घेऊन राहून मरते जरा. जा. बस दिलू. बस शिकवण. हा पकड. बाहेर पडली का? त्यांनी सोडली ना. वजन झाली म्हणतो. हे नाव सांग तुझं. तुम्हाला वाटलं ना समजा कधी बोलतो ना आपल्याला पकोडे खाणे का मन होता है, आपल्याला भजी खायचं मन करते किंवा बटाटा भजी कांदा भजी खायचं मन करतं, तर एक जरा वेगळं ट्राय द्या. जर कोण म्हणाला ना की काल सुद्धा भजी बनवली पण आज पण भजी खायचं पण कांदा भजी नाही खायची किंवा बटाटा भजी नाही खायची, तर ही भजी बनवा. हा नमस्ते. तुम्हाला दाखवते झटपट वडे. म्हणजे पीठ मळून ठेवायची गरज नाही किंवा एक रात्र थांबायची गरज नाही. झटपट वडे करायचे, नाश्ता करायचं, झालं आपलं काम. मी आता तुम्हाला करून दाखवते. हा 1 वाटी रवा घेतलाय. तर तुम्हाला वाटी दाखवते. ही बघा. ज्या आपण मापाने घेणार ना त्याच मापाने बाकीचं साहित्य म्हणजे दही घ्यायचं आहे. आता ही मी 1 वाटी रवा घेतलाय. बारीक रवा आहे. आणि आपल्याला अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. अर्धा वाटी दही घेतलंय. हीच वाटी आहे. अर्धा वाटी दही. आता त्याच्यामध्ये आहे ना एक थोडासा आलं किसून घेतलंय बघा. बारीक पीस करून घेतलंय त्याचे आल्याचे. छोटासा कांदा घेतलाय. मोठा असेल तर अर्धा कमी घ्यायचा. आणि घेताना असं जरा चुरून घ्यायचा. हे 2 पाकळी लसूणचे घेतले. म्हणजे आपल्याला वडे कसे झणझणीत पाहिजे त्याच्यासाठी. आपण मग चटणी नाही बनवली तरी चालेल. चहा सोबत पण खाऊ शकता. 2 हिरवी मिरची बारीक कापून घेतली. आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बघा आहे की नाही झटपट वडे. आता याचा आपल्याला बॅटर बनवायचं आहे. मिक्स करायचं आहे. आता मी 1 वाटी घेतली ना तीच वाटी तुम्ही आहे ना मोठा भांडा घ्यायचा. आणि त्या मोठ्या भांड्याच्या हिसाबाने जो तुम्ही काय भांडा घ्याल त्या हिसाबाने अर्धा दही घ्यायचा. आणि बाकीचं साहित्य हे सगळं थोडं थोडं टाकायचं.
आपल्या आवडीप्रमाणे. आपलं हे साहित्य मिक्स झालंय. आता आपण थोडं थोडं पाणी टाकत आहे ना, आपण गरगरीत असं करून घ्यायचं मिश्रण. एकदम टाकलं तर कसं माहितीये का, पातळ होणार, मग प्रॉब्लेम होणार, मग आपल्याला जास्त रवा टाकायला लागणार. आपण पाणी जास्त टाकला आणि रवा आपल्याकडे नेमकाच असला तर एकच वाटी असेल तर परत कुठून टाकायचा, म्हणून पाणी कमी कमी टाकायचं. थोडं थोडं टाकत असं बॅटर बनवायचं. आता हे मिश्रण बघा मस्त झालंय घट्ट. आता जरा असं घोटायचं चमच्याने. आता हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आणि 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला वडे. आता हे 10 मिनिटामध्ये तुम्हाला चटणी बनवायची असेल तर तुम्ही चटणी बनवू शकता. ये क्या कर रही वानी? इधर आ। बानी क्या कर रही तू? पानी मच्छर मार रही है। आता आपली 10 मिनिटं झाली आहेत. मिश्रण आपण नीट करून ठेवलेलं होतं ना, ते 10 मिनिटं झाले आहेत बघा. एकदम घट्ट झालंय. हे बघ मिश्रण कसं झालंय, एकदम छान झालंय आणि फुललाय पण चांगला. आता आपल्याला याच्यात आहे ना पाणी नाही टाकायचं आहे, कारण आपली वडी आहे ना तेलामध्ये सोडायला पाहिजे. नाही तर आपण पाणी टाकलं तर पातळ होणार आणि मग आपल्याला तेलामध्ये सोडायला प्रॉब्लेम होणार. आपलं मिश्रण बनलंय चांगलं बघा. तर थोडासा आहे ना बेकिंग सोडा घेतलाय मी. हे बघा पाव चमचा घेतलाय, पाव चमचा. त्याच्यात थोडंसं नावाला पाणी टाकायचं, कारण आपलं मिश्रण आहे ना पातळ नाही करायचं आहे. आता आपण याचे आहे ना छोटे छोटे आपण वडे पाडूया. म्हणजे आपण भजी सारखे केले तरी पण चालतील, कारण ते पीठ आपला रवा आहे ना पातळ होतो ना. हाताने नाही सोडलं तर चमच्याने सोडला तरी चालेल. आधी बघते मी हाताने सोडून. आणि छोटे छोटे पाडायचे. तेल गरम नाही झालाय, गॅस थोडा पास करते. ते बघ वरती आला. आता मी चमच्याने सोडते. म्हणजे कसं माहितीये चमच्याने सोडायचं, आपल्याला झारा पकडायला बरा. सगळे वरती पोवायला लागले बघ, है ना. तसे भजी सारखे झालेत ना, रसगुल्ल्यासारखे वाटतात आहेत. असे ते आता फुल गॅसवर करते मी. फिरवत राहायचे सारखे. थोडा कलर येईपर्यंत ते भाजायचे आहेत. एकदम कुरकुरीत झालेत. भाजलेत ना. आता काढते. आता एक बॅच आपला झालाय, हे दुसरा बॅच. असा पॅन असला ना फ्राय करायला की ते आपले हे सोडायला वडे बरे. सोड्यामध्ये कसे माहितीये चिपकतात मग एक दुसऱ्याला सोडताना. आता तुम्ही बघा ही आपली रेसिपी इकडे रेडी आहे बघा. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. आतमध्ये बघा कशी आहे, दिसली. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आणि मी तुम्हाला सांगू एकदम दिसून एकदम कुरकुरीत वाटत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवले. आता मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवतो बघा. विदाउट चटणी किंवा विदाउट दही किंवा विदाउट सॉस मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवते. चटणीची सॉसची गरजच नाही. आपण बटाटा भाजी कसं खातो मम्मी हा. तशीच झाली. पण असं गरम गरम आपण जर खात बसलो बटाटे भाजी कशी आपण गरम गरम खातो, चांगलं वाटतं खायला, तशीच ही भाजी झाली. पण जर मी समजा दही पण घेतलं मी साखर टाकून, दह्या सोबत पण चांगलं लागतंय, सॉस सोबत पण चांगलं लागेल. आणि चटणी सोबत चटणी पण आहे. चटणी पण आहे. चटणी सोबत ते चांगलं लागतंय. म्हणजे मेंदू वड्यासारखं लागतंय. हा म्हणजे मेंदू वड्याचं साहित्य आहे ते सगळं. फक्त आपण त्याला गोल आकार दिलाय. गोल आकार म्हणजे असे मी सोडले भजी सारखे. मी तर म्हणतो ते गोल आकार मध्ये असे वेगवेगळे नक्षे बनतात ना कोणकोणत्या देशाचे, ते खायला वेगळं मजा येतं. आता समजा दही कुरकुर कुरकुर
खूप क्रंची आहेत, खूप असं क्रंची. वाटतंय आता तो खातोय, असं वाटतंय मी 2 कप घेतले असते तर बरं झालं असतं. एकदम छान लागतं. काय चटणी पण बनवायची गरज नाही आणि दही नसलं तरी चालेल, असं सुद्धा खाऊ शकता. असेल तर अजून आणि चांगलं असे लागतं. खाल्ले तरी चालेल, त्याच्यावर 1 कप चहा घ्यायची. चहा बरोबर सुद्धा नाश्ता एकदम मस्त आहे. रेसिपी एकदम छान आहे, बनवण्यासारखी आहे. जर नाश्ता मला जर बनवायला लागला इव्हनिंग मध्ये, जेव्हा मला असं काय कुरकुरीत खायला वाटलं, डीप फ्राईड खायला वाटलं, तर मी ही रेसिपी नक्कीच बनवणार. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.